प्रदूषित चंद्रभागेच्या पाण्याने भाविक भक्तांनी कसे स्नान करायचे? पंढरपूर नगरपालिकेच्या आरोग्य विभागाचा बेजबाबदारपणा उघड. येत्या 11 फेब्रुवारी रोजी पंढरपूरमध्ये जय एकादशी म्हणजेच माघ एकादशी माघवारी होत असून या अनुषंगाने पंढरपूर नगरपालिकेने सतर्क राहून सर्व यंत्रणा राबवून आरोग्यविषयक सर्व उपाययोजना करणे आवश्यक असताना पंढरपूर शहरातील नदी परिसरातील अनेक गल्लीबोळामध्ये घाणीचे साम्राज्य, त्याचप्रमाणे चंद्रभागेच्या पात्रांमध्ये सुद्धा घाणीचे साम्राज्य व नदीचे प्रदूषित पाणी, त्याचप्रमाणे नदीमध्ये सर्व भाविक भक्तांनी अर्पण केलेले कपडे, नारळाच्या करवंट्या, देवदेवतांची वाहिलेली फुले, निर्मळ्य आदींचा मोठ्या प्रमाणात खच पडला असून यामधून अनेक रोगांची निर्मिती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नदी परिसरात व विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात अनेक लोकवस्ती, मोठमोठी मोठे कार्यालय व अनेक लहान मोठी देवतांची मंदिरे असून या सर्व ठिकाणी गेल्यानंतर अस्वच्छतेचे दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. याबाबत अनेक ठिकाणी आमच्या टीमने स्वतः फिरून सर्व गोष्टीचे विश्लेषण केले असता अनेक पंढरपूरला येणाऱ्या भावी भक्तांना मधून याबाबतीत नाराजी दिसून येते. याबाबत पंढरपूर नगरपालिकेच्या आरोग्य विभागाने तात्काळ दखल घेऊन चंद्रभागा पाचोरातील व सर्व घाट परिसरातील परिसर अत्यंत स्वच्छ करणे वारीच्या अगोदरच गरजेचे आहे. अस्वच्छता व घाणीचे साम्राज्य व प्रदूषित पाण्यामुळे रोगराई वाढू नये यासाठी पंढरपूर नगरपालिकेच्या वतीने एक मोहीम राबवून सर्व ठिकाणची स्वच्छता करणे आवश्यक झाले असून याबाबतीत अनेक स्थानिक नागरिकांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. काही जणांनी थेट आमच्या चॅनलच्या प्रमुखांशी संपर्क साधून आपण ही बातमी लावून धरावी व प्रशासनाला जाग आणावी असे सांगितले आहे. नमस्कार, मी राजेश करांडे. प्रत्येक वेळेस आम्ही या ठिकाणी इथे वारीला असतो. तर प्रत्येक वेळेस आपण पाहिलं जर गेलं तर अशी स्थिती नसते, पाणी स्वच्छ असतं चंद्रभागेचं. आता या ठिकाणी आपण जे पाहताय आताच पाणी हे गढूळ झालेलं दिसतंय, पाण्यामध्ये शेवाळ वाढलेलं दिसतोय. हे समस्त वारीकरता येणाऱ्या भाविकांच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे आणि इथं स्वच्छता असावी असं आम्हा समस्त वारकरी भाविकांना वाटतं. स्वच्छताही झाली पाहिजे. इथे येणाऱ्या अनेक ठिकाणाहून भाविक येतात, मग अस्वच्छता या ठिकाणी निर्माण होते आणि तोच येणाऱ्या सगळीकडून येणाऱ्या भाविकांच्या आरोग्याला हा धोका आहे. पाणी दूषित झाल्या कारणानं माणसाचं आरोग्य बिघडू शकतं वगैरे अनेक समस्या उद्भवू शकतात. मला तसं जर बघायला जर गेलं तरी 10-12 ते 15 वर्ष झाले मी पंढरपूरला येत असतो. याच्या अगोदर कधी असं तुम्हाला दृश्य दिसलं होतं का? याच्या अगोदर मी असं एवढं पाणी दूषित झालेलं पाहिलं नाही. काही झालं असेल तर मला माहिती, म्हणजे माझ्या तर पाहण्यात असं नाही, एवढं दूषित पाणी झालेलं मी बघितलेलं नव्हतं. आत्ताच हे दूषित झालेलं एवढं पाणी दिसत आहे. यावेळी तुम्ही प्रशासनास काय तुम्ही मागणी करणार किंवा काय तुम्ही बोलणार आहे? या निमित्तानं प्रशासनाला एक वारकरी म्हणून माझी एवढीच विनंती असेल की प्रशासनानं इकडं लक्ष द्यावं. जसं उत्तर प्रदेशमध्ये गंगेचं पाणी स्वच्छ असतं, गंगेच्या तीरावर तर एकदम स्वच्छ असतं, भाविक येतात, काही भाविक तिथं जलप्राशनही करतात, एवढ्या शुद्ध प्रतीचं शुद्ध पाणी असतं. तिथेसुद्धा अनेक भाविक येत असतात. तर प्रशासनाने इथे लक्ष घालून जेणेकरून इथल्या चंद्रभागेची स्वच्छता राहील होईल असं काहीतरी करावं असं मी त्यांना विनंती करतो.